आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। मुंबई गोवा महामार्गावर सकाळी पावशी घावनळे फाट्याजवळ अज्ञातांनी टायर पेटवून दिल्याची खळबळजनक घटना घडली। ऐन महामार्गावरच टायरला आग लागल्यामुळे गोव्याकडे जाणाऱ्या लेनवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती। पावशी घावनळे फाट्याजवळ अज्ञातांनी महामार्गावर टायर आणून पेटवून दिले। आगीमुळे आणि धुरामुळे या मार्गावरील वाहनांना मोठा अडथळा निर्माण झाला। एका बाजूच्या लेनवरील वाहतूक थांबल्यानं महामार्गावर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं। एकीकडे महामार्गावर नांदगाव इथं आंबा बागायतदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको केला होता। या आंदोलनाची धग सुरू असताना दुसरीकडे कुडाजवळील पावशी इथं अज्ञातांकडून टायर पेटवण्याचा प्रकार घडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे। हा प्रकार बागायतदारांच्या आंदोलनाचाच एक भाग आहे की यामागे आणखीन काही कारण आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये। महामार्गावर टायर पेटवल्याची माहिती मिळताच कुडा पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली। पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत पुढील कार्यवाही सुरू केली। यामागे नेमकं कोण अज्ञात आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत।